हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. टॉप कन्सेप्टमध्ये आता आपल्याला बघायचं आहे कॉन्स्टंट ॲक्सलरेशन मोशन. या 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 व्हिडिओमध्ये आपण काय स्टडी करतोय? कॉन्स्टंट ॲक्सलरेशन मोशन म्हणजेच नॉन युनिफॉर्म मोशनचा एक प्रकार, राईट, की ज्यामध्ये मोशनमध्ये व्हेलॉसिटी बदलते बट द चेंज इन व्हेलॉसिटी, रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट थ्रू आउट द मोशन, म्हणजेच ॲक्सलरेशन कॉन्स्टंट. सो मित्रांनो, हे स्टडी करायला घ्यायचं कारण काय? का ह्या मोशनची खासियत अशी आहे की ह्या मोशनमध्ये आपण मोशन पॅरामीटर्ससाठी एकत्र करून खास रिलेशन्स डेव्हलप केले आहे, ज्याला आपण कायनॅमॅटिकल इक्वेशन म्हणतो, राईट. सो कॉन्स्टंट ॲक्सलरेशन मोशन ॲनालाइज करण्यासाठी, त्यातले व्हेरियस मिसिंग पॅरामीटर फाइंड आउट करण्यासाठी व्हॉट वी यूज कायनॅमॅटिकल इक्वेशन्स ऑफ मोशन. मग 3 इक्वेशन कोणते आहेत आपल्याकडे? एक v इज इक्वल टू यू प्लस ए टी, देन सेकंड इज v स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ ए एस, थर्ड इज S is equal to ut plus 1/2 at square. ठीक है. So these are the 3 kinematical equations which are used in the analysis of constant acceleration motion, लिनियरच्या बाबतीत. आणि हेच जर अँग्युलर किंवा म्हणजे सर्क्युलर किंवा रोटेशनल असेल तर आपण कुठले इक्वेशन्स तयार करणार? सो आपण इथे करस्पॉन्डिंग टर्म घेऊन आपण तयार करणार ओमेगा इज इक्वल टू ओमेगा 0 प्लस अल्फा टी, then omega square is equal to omega 0 square plus twice of alpha theta, and lastly theta is equal to omega 0 t plus 1/2 alpha t square. So these are the corresponding equation in circular or rotational motion. आता इथे प्रत्येक टर्मचा मीनिंग समजून घ्या. लिनियर मोशन मध्ये v म्हणजे फायनल व्हेलॉसिटी, u म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी, a म्हणजे ऍक्सलरेशन ऑफ मोशन आणि t म्हणजे टाइम. तसंच s म्हणजे डिस्प्लेसमेंट ऑफ ए पार्टिकल. आणि इन केस ऑफ रोटेशनल और सर्क्युलर मोशन, ओमेगा म्हणजे फायनल अँग्युलर व्हेलॉसिटी, देन ओमेगा 0 म्हणजे इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी, अल्फा म्हणजे अँग्युलर ॲक्सलरेशन, टी म्हणजे टाइम आणि थीटा म्हणजे डिस्प्लेसमेंट ऑफ ए अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ दॅट बॉडी, दॅट पार्टिकल, राईट. सो हे झालं मिनिंग ऑफ टर्म अँड जनरल इक्वेशन्स टू सॉल्व द प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन दी कॉन्स्टंट ॲक्सलरेशन मोशन. सी मित्रांनो, मोशनचा प्रॉब्लेम समोर आला आणि जर कळालं की हा कॉन्स्टंट ॲक्सलरेशन मोशनचा आहे, डोळे दाखवून हे इक्वेशन समोर आणायचे आणि याचाच उपयोग करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. ठीक आहे. आता याच्यामध्ये काही साइन कन्व्हेन्शन्स तुम्हाला यूज करावं लागतील. लाईक समजा ॲक्सलरेशन तुमचं जर निगेटिव्ह आहे तर इथं चिन्ह बदलल, हा मायनस ए होईल, या ठिकाणी चिन्ह बदलल, या ठिकाणी देखील साईन बदलल. तसं तिथं रिटार्डेशन असेल म्हणजे निगेटिव्ह अँग्युलर ॲक्सलरेशन असेल तर प्लसचं मायनस साईन होईल. सो दॅट यू कॅन टेक, सो आय कॅन ऑलवेज राईट प्लस मायनस, म्हणजे ऍक्सलरेशन आणि रिटार्डेशन दोन्ही केसेस त्याच्यात कव्हर होते. आता लिनियर मोशन पण कशी? अंडर द ऍक्शन ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ही एक जनरल मोशन आपल्याला बघायला भेटते, तिच्यावर भरपूर प्रॉब्लेम आपल्या परीक्षेत विचारतात. म्हणजे आपण तिला म्हणतो मोशन अंडर ग्रॅव्हिटी. ठीक आहे, मोशन अंडर ग्रॅव्हिटी. आता याच्यामध्ये जर ऑब्जेक्ट वरून खाली पडत असेल, ठीक आहे, अंडर द ऍक्शन ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, सो इन सच अ केस त्याला आपण फ्री फॉल देखील म्हणतो, राईट. म्हणजे ऑब्जेक्ट जर तुम्ही वरून सोडून दिलं, राईट, फेकलं नाही, सोडून दिलं, सो दॅट इज कॉल्ड एज फ्री फॉल, द मोशन ऑफ ऑब्जेक्ट अंडर द ऍक्शन ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स अलोन. आणि जरी समजा तुम्ही ते फेकलं तर इट विल हॅव सम इनिशियल व्हेलॉसिटी. सो फक्त फ्री फॉल जर कन्सिडर केला तर हाऊ कॅन वी मॉडिफाय दिस इक्वेशन? तर आपण काय लिहू शकतो मग? v इज इक्वल टू त्याची इनिशियल व्हेलॉसिटी 0 असेल, ऍक्सलरेशन इज इक्वल टू असेल g, सो हे होईल v इज इक्वल टू gt, देन हे होईल v स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस ऑफ g इंटू h. आपण हाईट h जर कन्सिडर केली तर म्हणजे h हाईटून जर ऑब्जेक्ट सोडलं विथ 0 इनिशियल व्हेलॉसिटी, सो तिथे s इज इक्वल टू काय घ्यावं लागेल? h. मग याचा इक्वेशनचा उपयोग करून यू कॅन ऑलवेज फाइंड आउट व्हेलॉसिटी. हे इक्वेशन काय होणार आहे? h इज इक्वल टू हा 0 होईल आणि हा 1/2 gt स्क्वेअर. सो हे झाले कायनॅमॅटिकल इक्वेशन फॉर बॉडी फ्रीली फॉलिंग डाऊन, राईट. आता हे जर तुम्ही वरती फेकली तर त्या ठिकाणी काय होईल? v इज इक्वल टू सुरुवातीला काहीतरी इनिशियल व्हेलॉसिटी असेल. आता आपण याला जर केअरफुली अप्लाय केली तर v 0 होणार आहे. खालून वरती जर वस्तू फेकली तर ती एका हाईट पर्यंत जाणार आहे, क्षणापुरती थांबल आणि पृथ्वीच्या ग्रॅव्हिटीमुळे ती परत खाली येईल. मग इन सच अ केस आपण इथे लिहू शकतो 0 इज इक्वल टू u मायनस gt, देन हिअर 0 इज इक्वल टू u स्क्वेअर. इथं आता आपण निगेटिव्ह घेतोय कारण ऍक्सलरेशन वरच्या दिशेने टाकलेले, सो मायनस 2gh अँड फायनली h इज इक्वल टू ut मायनस 1/2 gt स्क्वेअर. सो हे इक्वेशन्स आपण यूज करू शकतो फॉर द बॉडीज विच आर मूव्हिंग
व्हर्टिकली अपवर्ड, जे आपण खालून फेकतो. त्यामुळे त्या केसमध्ये इनिशियल व्हेलॉसिटी येते, फायनल व्हेलॉसिटी 0 होते. सो मित्रांनो, हा फार छोटा पार्ट आहे, बट इट विल हेल्प यू लॉट टू सॉल्व दी व्हेरियस प्रॉब्लेम्स इन मेकॅनिक्स इन मोशन, राईट. सो याचे डिटेल लेक्चर्स ज्यावेळेस असतील त्यावेळेस तुम्हाला ह्या बेसिकचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द कॉन्स्टंट ऍक्सलरेशन मोशन. कॉन्स्टंट ऍक्सलरेशन मोशन. ठीक आहे. यातलं स्पेशलाइज केस फ्री फॉल अँड बॉडी मुव्हिंग इन व्हर्टिकली अपवर्ड डायरेक्शन. बाकी इतर ठिकाणी ऍक्सलरेशन कॉन्स्टंट आहे असं मेन्शन केलं जातं. ते जर तुम्हाला लक्षात आलं प्रॉब्लेमच्या स्टेटमेंटमध्ये, तर यू कॅन सॉल्व नंबर ऑफ प्रॉब्लेम्स ऑन दिस. ठीक आहे. सो दिस इज अबाउट टुडेज टॉप कन्सेप्ट. थँक्यू.